रस्ता बघा ना, याच रस्त्याने आलो तुम्ही. आता रस्त्यात दिसत नाही, या रस्त्याने. हॅलो गायज, वेलकम टू यूट्यूब चॅनल. सो गायज, आज मी एकटाच आहे, बघू शकता तुम्ही. आणि आज मी विचार केला काहीतरी नवीन करायचं, म्हणजे करायला भीती वाटते खूप, पण तरी मी मनाला बोललो की नाही, करू शकतो तू. स्वतःच्या मनाला स्वतःने चॅलेंज केलं की नाही विक्रांत, तू पण करू शकतो. सो गायज, हा ब्लॉग मी काढतो आता पुणे एक्सप्रेस वेच्या इथं पुणे एक्सप्रेस वे चालू होतो, पण मला तिकडे जायचं नाही, मला यायचं सरळ. ठीक आहे. सो आज मी रात्र एकटाच कुठे काढणार आहे तुम्ही बघून घ्या. खरं मनापासून बोलतो तुम्हाला, खरं खूप भीती वाटते, बट बोललो यार लाईफमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय केलं पाहिजे. सो गायज, तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येईल. तुमच्या भावाला तुम्ही सपोर्ट करा, कारण हा पहिला एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला पण माहिती पडेल की मी काय करणार आहे, काय नाही करणार आहे. बरं, रिअल एक्सपिरियन्स त्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. डिसिजन तर मनाने घेतलं आहे की करायचं आहे, पण आपलं एक मन असतं ना, ते बोलतं नको करू, अरे तू करू शकतो की नाही. त्याला मी बोलले नाही, मी पण करू शकतो. सो आज मी ते ट्राय करणार आहे. सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा आणि चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, ज्याच्याकरून तुम्हाला माझे असेच न्यू ब्लॉग बघायला भेटतील. ठीक आहे, चला बघा आता मी काय करतो आहे. भीती बी वाटते, पण करायची पण इच्छा भरपूर आहे. ठीक आहे. सो कंटिन्यू ब्लॉग बघा शेवटपर्यंत, खूप इंटरेस्टिंग असेल. ठीक आहे. सो काय, अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो, इथं स्टेशन लागलं, बघू शकतात तुम्ही. आणि एरिया तर एकदम सामसूम आहे, कोण नाही असतं इथं, गाव वाटलं छोटं. बघू आता पुढे काय होतं. अजून मी तर प्रिपेअर नाही पूर्ण या गोष्टीसाठी, तरी पण मी करणार. सो गायज, फायनली मी आलो आहे ज्या प्लेसवरती माझा एक फ्रेंड आहे, त्याने मला सांगितलं या प्लेसवरती तू व्हिजिट करून दाखव रात्रीची, आणि पूर्ण रात्र तिथं तू काढून दाखव. तेव्हा म्हणजे बोललेलं, तेव्हा तर मी नाही बोललो त्याला, पण आज असं मनाला वाटलं यार काहीतरी वेगळं करायचं. सो मी इथं आलो आज. बघू शकतात तुम्ही, ही बिल्डिंग अशी पूर्ण पेटलेली आहे, बस उभी आहे इथं, ती पण पेटलेली आहे. आणि मला इथं स्टे करायचं. इथं कोणच नाही आजूबाजूला, असं एक फक्त एक कंपनी दिसते, ती मोठीवाली कंपनी आहे, पण त्याच्यात पण काय नाही आहे, नॉर्मली बंद आहे ते. फक्त इकडे एक बस आहे, दाखवतो बस तुम्हाला मी. स्कूल बस आहे, अशी पेटली आहे. आता 7 वाजले म्हणून मला काय वाटत नाही आहे इथं, बट नंतर माहीत नाही, रात्र मला काढायची आहे इथं. तुम्हाला दाखवतो आसपासचा एरिया. काहीच नाही, घरबीर काहीच नाही इथं, फक्त हे एक बिल्डिंग आहे आणि स्कूल बस आहे. आता तर बिलकुल काय वाटत नाही. आता पण असे किड्यांचे आवाज येतात, तुम्हाला पण येत असतील. चांगले आता वाघबीक गेले आपल्या इथून, म्हणजे इथे तर नाही आहे. बस आहे ही बघा, बस. बघू आता तर खूप मजा येते. असं अंधार होत जाईल तर आवाज कमी होत चालला आहे. आणि रोड पण एवढा दूर आहे, म्हणजे नॉर्मली मध्ये मध्ये आवाज येतो गाड्यांचा. आणि डोंगर तर आहे भरपूर. विचार चालू होता तिथे जाऊन नाईट आऊट मारावी, पण नाही जमणार तेवढं. इथंच माझी एवढी फाटायला लागली आहे आता. उजाडात काय वाटत नाही, पण रात्र जाणार नाही. बघू, पण ट्राय करू. तुम्ही सोबत राहा, ब्लॉग बघत राहा. म्हणजे खरंच कसं तरी व्हायला लागलं मला आता. हा ब्लॉग रियांशीला पण सांगितलं नाही आहे, घरी पण सांगितलं नाही, बिकॉज त्यांनी अलाव नाही केला असतं मला. तो आलो गपचूप. देखते आगे आगे होता क्या. अंधार होण्याच्या आत मी लाकडं जमा करून घेतो, कारण मला मॅगी बनवायची. अंधारात नंतर दिसणार नाही आणि काय पण असू शकते इथं, त्याच्यामुळं आता उजेड आहे तर मी शोधून घेतो, बिकॉज इथं लवकर अंधार, सूर्य पण डुबायला आला आता. हा एक डोंगर दिसतो मोठा इथं, आणि एक फार्म हाऊस पण आहे, खूप दूर आहे. पण तो तिथं पोचायलाच मला भीती वाटली. ते पोचायला पण अर्धा तास नाही, 15-20 मिनटं तर लागतील. चला मी लाकडं जमा करून घेतो तोपर्यंत.
चला तुम्हाला दाखवतो आता उजेड आहे तर काय काय आणलं मी सोबत. चाकू आणला, चाकूची गरज लागणार नाही, मला वाटलं लागेल. मी फर्स्ट टाईम करतो, तुम्हाला माहितीच नव्हतं का आणायचं. हा टोप आणला छोटंसा, हा गरम करायचा, झाला पाहिजे लाकडामध्ये गरम. आणि मॅगी आणली एवढीशी, 2 मिनिट्स भरेल पोट आहे थिंक माझं. जास्त नाही आणू शकत मेन करून. मी पाणीची बॉटल आणल्या 2, 1 अँड 2. 2 पाणीच्या बॉटल दिसत नसेल तुम्हाला. 2 पाणीच्या बॉटल आणल्या आणि चादर आणली, एकच चादर आणली. मला टेंट घ्यायचा होता, टेंट नाही घेतला मी अजून, घेईन नंतर. बघू, आज तर असं चाललेलो यार, मूड आलेला, आठवण आले, थोडं टेन्शन पण होतं. म्हटलं की काहीतरी नवीन काहीतरी करू, सो करतो आहे. आता तर खूप मजा येते, म्हणजे असं वाटत नाही आहे. ब्लॉग स्टार्ट करताना येण्याच्या आधी खूप भीती वाटत होती, पण इथं पोचल्यावर एवढी भीती वाटत नाही आहे. उजेड आहे म्हणून, नंतर माहीत नाही काय होईल. लाकडं आणले, माचीस आहे, माचीस आणली आठवणीने. मी पेट्रोल पंपवरती गेलो पण त्यांना बोललो पेट्रोल द्या थोडं, नाही दिलं मला पेट्रोल. पुन्हा असं बॉटल पेट्रोल देत नाही. आणि मला ते लेवल 2 पण नाही भेटले, तर गाडीतून पेट्रोल काढायचं, नाही तर लाकूड टाकेल थोडं म्हणजे पेट, कारण ते ओललं लाकड आहे, अजून सुकलेलं नाही आहे. बस एवढंच आहे. गॅस तुम्ही बघू शकता, इथं साप आहे. भेंडी इथे लाकडं शोधायला साप पण दिसला. मेला चांगलं झालं, पण माहीत नाही आता किती सापं असतील इथं. माझी आता फाटायला लागले फुले, बघा तुम्ही यार. भेंडी उजेडात एवढं वाटायला लागले, लाकूड आणायला आलं तर नीट राहायला लागेल मला जरा इथं. रात्री माहीत नाही किती बाहेर येतील. दगडांचा सेटअप लावून दिला टोप ठेवण्यासाठी. ठीक आहे, दिसते की नाही माहीत नाही आता. सर कॅमेरा जरा गायज. आता मी बनवतो मॅगी. रात्र झाली, 10 वाजले आता. नेक्स्ट टाईम नक्की मी हे टॉर्च मोठी घेऊन येईन, मला दिसत नाही काय इकडे आता. पाण्याची बॉटल काढतोय, टोप ठेवला याच्यावर. भले लावतो इथे, एकच मोबाईल आहे माझ्याकडे त्याच्यामुळं. स्वतः याच्यात पाणी टाकून घेतो जरा. दिसतंय का तुम्हाला? माहीत नाही, कदाचित दिसतंय की नाही. थोडं मॅनेज करून घ्या आजच्या दिवस तुमच्या भावाला. एवढं उजेड आहे माझ्याकडे. यार पहिला आग लावायला लागेल ना, विसरलो मी. स्वतःची भीती स्वतःलाच वाटते. खूप अंधार आहे.
आज माझं काही पेटली नाही शेकोटी, एवढे लाकडं जमा केलं तरी नाही पेटली. माझी टोपी पेटवली, बॉटल पेटवली तरी आग लागली नाही. माझी मॅगी वेस्ट गेली आज, बघू शकतात तुम्ही. मला मी खुद झालतो लाकडं लवकर भेटले तर, पण सगळी लाकडं भिजलेलं होतं, बघू शकता तुम्ही. काहीच नाही पेटलं, पेट्रोल पण टाकलं तरी नाही पेटलं. खूपच लाकडे वल्ले होते त्याच्यामुळं. पाणी प्यायला लागेल वाटतं आज. सगळीकडे अंधार झाला आता, काय दिसत नाही तुम्हाला. माझा हात दिसतो फक्त, बाकी कुछ नाही दिख रहा. चंद्र दिसतोय, बाकी काहीच नाही. गाडी आपली टोपासाचं. मॅगी माझी, प्लॅस्टिक पण पेटवलं त्याचं तरी नाही पेटलं ते. दिसतो ना आता. दुसऱ्या मोबाईलची लाईट लावले का पाठी पुढं काय दिसत नाही. आता खाल्लं नाही का आज, लवकर आता सकाळ झाले पाहिजे. खूप फाटते माझी आता. बरं असं काय जा पेटलं भेटलं नाही तर अजून मग उदास होते ना खूप आपले. स्कूटीवरती झोपतो आता मी, झोप लागली पाहिजे. होईल, शिकू. फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. मन स्ट्रॉंग ठेवून थांबलो आहे, तुमच्याशी बोलतो मी. चला झोपतो मी, पाणी पिऊनच झोपणार आहे आता. चादर काढतो आणि झोपून घेतो आता. लवकर सकाळ झाली पाहिजे यार. खूप ज्याचा वेळ येतो तो जातोच, तसं काय. चंद्र दिसतो फक्त, अर्धा चंद्र. चला झोपतो आता मी. स्टँड बी नाही आणलं, काहीच नाही आणलं मी. ही चादर आणलेली ही बाईकवर टाकतो. बाईकवर म्हणजे माझ्या अंगावर टाकतो आणि झोपतो मी आता. भेटू. असं झोपणार आहे. चलो भेटू. हा चांगली हुडी घातली. हुडी घातल्यावर म्हणजे असं किडे विडे जाणार नाही दोन्ही पायावरती, कारण ते साप बघितलं आहे मी. सो मला अजून भीती वाटते. स्कूटी, हेल्मेट सगळं रेडी. चलो बाय बाय. झोपता येणार नाही लवकर, गप्पा बी मारू शकत नाही. बॅटरी बी डाऊन आहे. 20% बॅटरी माझ्या मोबाईलची आता. चलो गुड नाईट. 11:30 झाले. घरी तर लवकर झोपत नाही, इथं झोपायला लागेल मला. चलो बाय बाय, लव यू. गाय जरा उठलो आता, झोपच येत नाही. असा आवाज येतो फक्त इकडे. भूताभितांचं तर वाटत नाही, बट असं भूतभीत बोलत अजून भीती वाटत मला इथं. टाईम काय झाला आता, 1 वाजला आता. मी वेगळ्याच किड्यांचे आवाज येतात भरपूर इथं. पोटात काय नसलं तर अजून भूक लागते. तसं डोकं काय दिसत नाही. कुठे जाऊ का समजू. थंडी बी वाजायला लागली जाम, काय समजत नाही. काय दिसतच नाही. चंद्र बी आहे पण तेवढं काय दिसत नाही. असं पाठी बिटी बघितल्यासाठी कोणतरी आहे असं झालं मग आसपास. आणि आता गाड्यांच्या पण आवाज येतात ते लांबून. शांतता झाली ना, मगाशी येत नव्हते. पण तो हायवे पण किती लांब आहे ते बी समजत नाही आता इथं.
डमरूचा आवाज आला होता. काय करू, ट्रकचा आवाज येतो. भांडं पण पडलं माझं. माझी आग पेटली असते ना मग काय वाटलं नसतं. गाड्यांचे आवाज येतात ते मग काय वाटत नाही, पण गाड्या हायवे आता इथून बघा ना काय दिसत नाही. लेफ्ट राईट काहीच नाही, फुल अंधार झालाय. मला घाम यायला लागला आता. बघा येतो ना आवाज तुम्हाला, पण खाली बसला थोडं सापा बिपाची भीती वाटायला लागली आता. प्लीज यार लवकर सकाळ झाली पाहिजे. खालो खालो भेंडी. हो कुछ नहीं है. बचाओ बचाओ. आवाज येतोय, गाड्यांचे आवाज येतो, मग कुठे काय समजत नाही. रस्ता बघा ना, याच रस्त्याने आलो तुम्ही. आता रस्त्यात दिसत नाही, या रस्त्याने आलेलो मी. काहीच नाही दिसत यार. जाऊ का आता कशी तरी साईड. अब तुमची बोली बी मला नेट पण चालत नाही प्रॉपरली इथं. मी बसतो गाडीला चटकून. लागली थोडीशी झोपलेली, डचकून उठलो लगेच मी. वाटत नाही ना घाबरलं तोंडावरून. असं कॅमेऱ्यात बोलत नाही वाटत भीती. असं लाईटी बिटी बंद केलं ना सगळ्या, मग कसं तरी वाटतं. यार काय करू. कुत्रे पण 2 होते, ते बी गेले आता इथून. नाही झोपू शकत मी इकडं. फुल अंधार झाला भेंडी. सकाळ झाली पाहिजे लवकर. कधी होईल सकाळ. घाबरत नाही मी, पण मला एक खिडे बिड्यांचा लय आवाज येतो मगाचपासून. असं वाटतं की गाडीवर साप साईडला बेडला. येतो आवाज गाडींचा फक्त, बाकी कुठलाच आवाज येत नाही. किड्यांचा आवाज येतो. अजून थोडं मनाला हा मन आहे ना, मन हा घाबरतो मला. मला घाट भीती वाटत नाही, हा मन घाबरतोय. दिसतोय का मी तुम्हाला. असा अंधार येतं, काय दिसत नाही. मी झोपूच शकत नाही इकडे. बघितलं ना काय दिसत नाही तर. चला गाईस, आता डायरेक्टली मॉर्निंगचंच दाखवायला लागेल तुम्हाला माझे. नाहीतर माझा अपूर्ण राहिला व्लॉग. हा एक्सपिरियन्स खरंच मला फाटेल, पण एवढी फाटली नाही माझी. वाटतो का मी घाबरलो तुम्हाला. नाही वाटत आहे ना. नाही घाबरलो मी. काय दिसत नाही. दिसतोय का. माझे केस मलाच घाबरवतात. आता हे केस अशा डोळ्यावर तर भीती वाटते. चला गाईस, स्ट्रॉंग हो, स्ट्रॉंग विक्रांत, स्ट्रॉंग. भयानक आहे का. लवकर मॉर्निंग, सूर्य लवकर ये गे वरती. सूर्य गाइस, फायनली मॉर्निंग झाले. सूर्य आला वरती तर खूप बरं वाटलं यार.
रात्री झोप लागली ना, थोडीशी झोप लागली, बघू शकतात तुम्ही. गडवाचं पाणी यायला लागलं. फायनली मी जिंकलो. कसं जिंकलो मलाच माहिती. वाटलं सोपं होईल चॅलेंज, पण जरा लय अवघड झालं चॅलेंज. ही माझी शेकोटी भेटली नाही रात्री, असंच झोपलेलो गाडीवरती. झोप आली नाही, पण प्रयत्न केला खूप. हा कॉलेज एवढा शांत वाटतोय, पण लय आवाज येत होता. कॉलेज नाही वाटतं, तो शाळा टाईप काहीतरी दिसतंय. तुमच्या भावाची थोडी फाटली जास्त ना, मजा आली. चल केलं. लहानपणी खरं सांगू तुम्हाला, आमच्या इथे एरिया होता ना, ती 100 मीटर फक्त अंधार राहायचा. 100 मीटर एक चाळ होते, तिथं बल्ब नव्हते. तिथं मला एवढी भीती वाटायची. मी इथं राहून दाखवलं, स्वतःच्या मनाला वाटल्यावर सॅटिस्फाय वाटलं. आज इथं आवाज येत होता मला, आता भीती वाटत नाही मला. उजाडल्यावर खरंच सांगतात की उजाडलं खूप बरं वाटतं, म्हणजे अशा ठिकाणी असं काय होतं तर. या बसमधून मग खूप आवाज येत होता. आता माझा व्यायाम होता की काय माहीत नाही, पण मला खूप भीती वाटत होती. त्याच मी रात्री तुम्हाला सांगणार होतो, पण मला कोणीतरी सांगितलेलं, जिथं आपल्याला भीती वाटते तिथं कधी अशा गोष्टीचं नाव नाही घ्यायचं. म्हणून मी बोलत होतो, मी घाबरलो नाही. पण खरं सांगतो, घाबरलेलो मी जरा. आम्हाला एवढी भूक लागली, भूक म्हणजे इथून आता निघायचं मला बस. माकडं आहेत जंगलात, आणि साप जास्त येतं. काय रात्री पण काहीतरी आलंच होतं, पण मी गेलो नाही. मी चुपचाप गाडीवरती बसून राहिलो. यार जिंकलो, फाटली पण जिंकलो. वाटत नाही घाबरलं ना, नाही घाबरलो. हा मन आपल्याला घाबरतो, मन. हा त्या 3 इडियट्समध्ये बोलतो ना, ऑल इज वेल बोलायचं, तसंच करून पण तरी पण ना, या ठिकाणी असे विचार येतात. कधी अंधार पडल्यावर असेच विचार, जे आपण गोष्ट बोलतो नाही भूतं नसतात, तेच विचार घडीत. सगळे पिक्चर, जेवढे पिक्चर बघितलेले ना आयुष्यात, सगळे पिक्चर डोळ्यासमोर येत होते माझ्या. कसं तरी झालं. मी डोळे बंद करायचो, थोडी भीती वाटली की उघडायचं डोळे. ही फक्त माझी आग येणे सगळी वाटलं. तिथून माझा मूड ऑफ झाला. मी उजेडात सगळं करून घेतलेलं, फक्त मला वाटलं की लगेच माचीची काडी लावायची, आग लागेल, पण नाही लागली यार. चलो बाय. आय होप तुम्हाला माझा हा चॅलेंज स्वतःशी लावलेला हा नक्की आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा, आणि नाही आवडला तरी कमेंट करा. होईल स्ट्रॉंग, मन स्ट्रॉंग करायचं. बाय.